नॉर्थ गोवा 5,56,625. साउथ गोवा 5,79,185. आणि टोटल इलेक्टेड जे आसा ते 11,35,810. 11,35,810. 810. 11,35,810. is on 4,490. हे फायनल. ये फाइनल लिस्ट. The final list of candidates. South Goa Francisco Sardina, Advocate Naren Savaikar, Elvis Gomes, Rakhi Naik, कालिदास वांगणकर, मयूर खानकोडकर. नॉर्थ गोवा गिरीश चोडणकर, श्रीपाल नाईक, अमित कुरगांवकर, दत्तात्रय पाडगांवकर, ऐश्वर्या साळगांवकर, भगवंत कामत. पाटील आम्ही विड्रॉल कोण म्हापसा जोशुआ पिलासोदा, संजय बर्डे, सुधीर कांदोळकर, नंदन सावंत, शेखर नाईक, आशिष शिरोडकर, दिनेश बसोटीकर. आम्ही विड्रॉल कोण मांद्रे बाबी वागकर, दयानंद सोपटे, स्वरूप नाईक, जीत अरोलकर. हांगा मुक्ती अरोलकर मंडळी पाटील. शिरोडा दीपक ढवळीकर, संतोष सतरकर, महादेव नाईक, सुभाष शिरोडकर, योगेश खांडेपारकर. हांगा हरिचंद्र नाईक मंडळी पाटील, योगेश खांडेपारकर. सो हे लिस्ट ऑफ कॅन्डिडेट्स. 2 पाटील.